आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, महानकारी न्यूज सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल. शरद कृषी महाविद्यालयाचे गणेशवाडीत शेतकऱ्यांना मार्गदर्शन. 3 महिने विद्यार्थी करणार शेती उपयुक्त मार्गदर्शन. शिरोळ तालुक्यातील निम शिरगाव येथील शरद कृषी महाविद्यालयातील विद्यार्थी गणेशवाडी येथील शेतकऱ्यांना शेती उपयुक्त मार्गदर्शन करणार आहेत. त्यासाठी ते गणेशवाडीत दाखल झाले आहेत. गणेशवाडी ग्रामपंचायतीच्या सरपंच सौप्रज्ञा आपिने यांनी या विद्यार्थ्यांचे स्वागत केले. आजपासून 3 महिने इथल्या शेतकऱ्यांना आता शरद कृषी महाविद्यालयातील या विद्यार्थ्यांकडून शेती उपयुक्त मार्गदर्शन प्राप्त होणार आहे. दररोज त्यासाठी चर्चासत्र, व्याख्यान आणि शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. यासाठी शरद कृषी महाविद्यालयातील मोमिन पटेल, जुनेद मुल्लानी, अतुल बनसोडे, राहुल गरड, अवधूत पाटील, उदय गुरव, अक्षय जाधव या विद्यार्थ्यांचं गणेशवाडीत स्वागत करण्यात आलं. यावेळी प्रशांत अपिने, अल्माज जमादार, अनिल लोंढे, गजानन देवताळे, सदाशिव आंबी, ग्रामसेवक के आर बागुल, दिनेश भोसले, रुपेश कोगनोळे आदींसह ग्रामस्थ उपस्थित होते. महानकारी न्यूज साठी गणेशवाडीहून मोहन जमादार. जास्त करून डेमो आणि त्यांच्याकडून माहिती घ्यावी. म्हणजे चार महिने आम्ही शेतकऱ्यांच्या सोबत राहणार त्यांच्या गावामध्ये. त्यांच्या काय अडचणी असतील ते आम्ही काय त्यांना कुठल्या कंपनी मार्फत आलेलो नाही किंवा कुठले माहिती त्यांना सांगणार नाही, कारण आम्हीच विद्यार्थी आहे, आम्ही शिकायला आलेलो आहे. मग त्यांच्याकडून जास्तीत जास्त आम्हाला जेवढं शिकायला मिळेल तेवढं आम्ही शिकणार इथं. आणि आमचा जो अभ्यासाचा भाग आहे म्हणजे जी डेमो आम्हाला प्रत्येक विषय 10 विषय आहेत त्यामध्ये प्रत्येक विषयाचे 3-3 डेमो आहेत. शेती करावी हे माहिती सांगण्यासाठी विद्यालयाचा सहभाग, शेतकऱ्यांच्या पर्यंत जाऊन ज्ञान पोहोचवण्याचं काम, ही जी संकल्पना शरद कृषी महाविद्यालयाने केलेली आहे, निश्चित त्या सर्व यंत्रणेचं, विश्वस्तांचं आणि त्या विद्यार्थ्यांचं मनापासून मी अभिनंदन करतो की अशा पद्धतीने तुमचं कार्य जर चालू राहिलं तर येणाऱ्या काळामध्ये संपूर्ण भारतामध्ये अशा पद्धतीचे विद्यार्थी एक आदर्श कृषीप्रधान महान असा देश बनवायला पूरक ठरेल.